आदिवासी समुदायाच्या मानवी अधिकाराचे संरक्षण व्हावे, संस्कृतीचे रक्षण करणे, त्यांचा जल जंगल आणि जमिनीवरील अधिकार अबाधित राहावा, त्यांची विशिष्ट संस्कृती ओळख, हक्क आणि अधिकारांची ओळख, सामाजिक ऐक्य अस्तित्व कायम राहावं, यासाठी व्यापक जनजागृती आणि प्रयत्नांची आवश्यकता लक्षात घेऊन संयुक्त राष्ट्र संघाकडून जागतिक आदिवासी दिवस दरवर्षी साजरा केला जातो. याच अनुषंगाने 9 ऑगस्ट 2022 रोजी मंगळवारला एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अहेरी अंतर्गत असलेल्या एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल अहेरीमध्ये जागतिक आदिवासी दिन आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य श्री वरुण उखरडे सर, मुख्य अतिथी म्हणून अध्यक्ष प्रदीपजी सडमेक, सदस्य प्रदीप तलांडे, लक्ष्मी कुंभरे, चंदू कुकलाला, अरुणा आत्राम, अनंतकुमार आलाम, संदीप दोडके, तसेच लेखाधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अहेरी श्री शरद चौधरी यांच्या हस्ते क्रांतीवीर बिरसा मुंडा, वीर बाबूराव शेडमाके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावनस्मृतीस पूजन व माल्यार्पण करण्यात आले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर भाषण करताना अध्यक्ष यांनी गोंडी भाषेत भाषण दिले. त्यानंतर एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल अहेरी प्राचार्य श्री वरुण उखरडे यांनी सर्वप्रथम जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व पालक व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सांस्कृतिक कार्यक्रम आदिवासी पारंपरिक वेशभूषेत रेला नृत्य व सामूहिक नृत्य, गायन स्पर्धा, स्वच्छतेवर नाट्यछटा सादरीकरण करण्यात आले. इत्या 10वी व इत्या 12वीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले व पुढील त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा प्रदान करण्यात आल्या. कार्यक्रमाचे संचालन पायल पेदाम उज्ज्वल गौतम यांनी तर आभार प्रदर्शन जीवन शिडाम यांनी केले. सर्वांच्या सहयोगाने हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. विकीपी न्यूज साठी गडचिरोली येथून गणेश शिंगाडे यांची रिपोर्ट. तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com.